आणणार का आम्हाला? नक्की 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 नक्की. तू काय करतेस इकडे? मी ऍक्च्युली नॅशनल पार्क मध्ये, आता तुला खरं सांगते का आले, नॅशनल पार्क मध्ये काही स्टोरीज मिळतात, तर मी एका स्टोरीच्या शोधात आले आणि अचानक तू दिसलास. अरे वा, काय तू काय आलास पण इकडे? मी पण तुझ्यासारखंच कोणाच्या तरी शोधात. कोणाच्या तरी शोधात? हो, मग हा शोध मला घ्यायलाच पाहिजे. नक्कीच नक्कीच घ्यायला पाहिजे. मग कोणाचा ते मी आता सांगणार नाही, सरप्राईज. अच्छा, मग मला नेशील का सोबत? हो चल, बस बुलेट सफारी करूया. बुलेट सफारी करूया, बस बस. सचित कोणाच्या शोधात आहे ते आता आपण शोधणार आहोत. बुलेट सफारी, नॅशनल पार्क, सचित, अजून काय पाहिजे? चला जाऊया. नॅशनल पार्क मध्ये असा फेरफटका मारायला मला खूप आवडत आहे, पण माझ्या डोक्यात एकसारखा एकच प्रश्न आहे की तू इथे का आला असशील? मी कोणाला तरी शोधायला आलोय आणि तो शोध आहे माझ्या पैसा पैसा या फिल्मच्या हिरोईनचा. अच्छा, ओके. पैसा पैसा नवा सिनेमा सचित. येस, एक छान काहीतरी थ्रिलर असणार आहे असं वाटतंय आम्हाला. हो, तर ते सगळ्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे, पण मला आधी बुलेट आणि सचित पाटील हे एक छान अनोखं नातं निर्माण झालेलं आहे, तर त्याविषयी जाणून घ्यायचं आहे. तू बुलेट कधीपासून चालवायला लागलास? म्हणजे खरं तर हा खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे. ज्यावेळी ही फिल्म मी साईन केली, ही फिल्म एका दिवसाची गोष्ट आहे. खरं तर एका दिवसामध्ये अख्खी गोष्ट घडते आणि पहिल्या दिवशी शिवाजी पार्कला 6:30 ते शूटिंग होतं. तिकडनं अंधेरीपर्यंतचा प्रवास असं काहीतरी शूट त्यांनी लावलं होतं. मी गेल्यावर त्यांनी ही बुलेट समोर ठेवली जी मी आता चालवतो आणि मला म्हणाले, सर बैठो आप और अभी यहाँ से हम लोग अंधेरी जाएंगे. तर मी म्हटलं, अच्छा यहाँ से अंधेरी, ठीक आहे. लोग कौन चला कौन रहा है? बोले आप चला रहे हैं. लोग बुलेट, मेरे को बाइक चलानी नहीं आती, बुलेट कहाँ चलाऊंगा मैं? अच्छा तू बाइक चालवायचं नाही? म्हणजे बाइक पण नाही, बुलेट तर नाही. दीदी क्वचित सिनेमासाठी मी बाइक चालवली आहे, ती अगदीच एखाद दोन शॉट साठी इथून तिथपर्यंत गेलो वगैरे, पण अशी दादरवरनं अंधेरीला जाणं एवढं इट इज नॉट पॉसिबल. पण बुलेट आणि ती पण बुलेट. मी म्हटलं, नाही मुझे नाही आती बुलेट वलट. तर त्याला आधी वाटलं मी मस्करी करतो. अरे सर आपने बोला नहीं पूरी कहानी सुनाई. मैंने आपने लगा आपने जब कहानी सुनाई तब मुझे एक बार भी ये नहीं बोला आपने कि बुलेट चलानी है. आप तो बोल रहे थे यहाँ से वहाँ भाग रहा है, यहाँ से वहाँ दौड़ रहा है. तब मग ते कन्फ्युजन झालं होतं. मग शेवटी मी म्हटलं की ठीक आहे, आता काहीच पर्याय नाही. तो म्हणाला की बुलेट तो मेरे फिल्म का एक कॅरेक्टर आहे, आपको चलानी तो पडेगी सर. मी म्हटलं की ठीक आहे, एक काम करते अभी मी शिकता हूँ. मग तिकडे एक अर्धा पाऊण तास मी शिकलो, याच बुलेटवरती शिकलो. आणि मग आम्ही साधारणतः 7:30-8 सुमारास निघालो दादरहून. आणि दादर टू अंधेरी मी डायरेक्टली भर ट्रॅफिकमध्ये, ट्रॅफिक कमी होत झाली म्हणजे मला ट्रॅफिक कळू शकतो, पण चालवली. आणि हळूहळू कॉन्फिडन्स येत गेला कारण पूर्ण पिक्चर बुलेटवर आहे. वाव, पूर्ण फिल्म भर बुलेट चालवली आहे मी. बुलेट हे अनेकांचं पॅशन असतं. कधी लहानपणी असं वाटलं होतं की नाही कधीतरी बुलेट चालवायची आहे किंवा असं काही? का तुझं कार्स, तुला जास्त कार्स आवडतात काय? नाही मी खरं तर 18 वर्षापासून गाडी चालवतोय, फोर व्हीलर. त्यामुळे बुलेट किंवा बाईक चालवण्याचा कधी प्रश्न आला? थेट कारने सुरुवात झाली. हा, कॉलेजमध्ये असताना मित्रांच्या बाईक्सवर बसणं पण मागे बसणं हा प्रकार होता, पण कधी तसं म्हणजे बाईक चालवण्याचे प्रसंग कधी आले काही वेळ. आणि साधारणतः तेव्हापासूनच कामही सुरू झालेली आणि फोर व्हीलर बरोबर एक नातं जोडलं गेलं. त्यामुळे कार आवडतात तुला खूप? भयंकर आवडत. कुठली कार आवडते? अजून कुठली कार घेण्याचं स्वप्न आहे? अशा तर खरं तर अनेक कार्स आवडतात मला, पण जर का मला विचारशील तर X6 BMW आवडते. ती घ्यावी अशी इच्छा आहे, बघूया देवाची कृपा. नक्कीच सफारी आणि स्वप्न हे नेहमीच कनेक्टेड असतात असं मला वाटतं. आपण एका सफारीत चाललेलो असतो आणि कुठेतरी स्वप्नही तसंच रम्य असतं, सफारीही तशीच रम्य असते. आणि आज आपण या सगळ्या ह्याच्यात सचित काय शोधतोय हेही पाहणार आहोत आणि त्याच्याही स्वप्नांचा शोध घेणार आहोत आणि सफर तो आत्ता काय करतोय याचाही शोध घेणार आहोत. तेव्हा ही जर्नी अशीच सुरू राहणार आहे. चलो सचित, बुलेट आणि तुझं ते अनोखं कनेक्शन, ते पहिलं वहिलं प्रेम आता आम्हाला कळलं, पण मला सांग की
पैसा पैसा या सिनेमात तुझं प्रेम कोणावर? पैशावर का? ॲक्च्युली खरं प्रेम बायकोवर आहे, म्हणजे सिनेमातल्या बायकोवर आहे, सिनेमामध्ये. पण अशा काही सिच्युएशन्स माझ्यापुढे येतात, म्हणजे जे माझं कॅरेक्टर आहे अजय, की त्यामध्ये बायकोला तो भेटायला चालला असतो आणि काहीतरी अशी घटना घडते की त्याच्यामुळे त्याची बायको वाट बघते आणि त्याला त्या तिच्यापर्यंत पोहोचता येत नाही. आणि ते काय आहे, कशामुळे तो बायकोपर्यंत पोहोचू शकत नाही, ती फार गंमत आहे. आणि संपूर्ण दिवसाची ती गोष्ट म्हणजे पैसा पैसा ही फिल्म, आणि त्या तो जो प्रवास आहे तो पैशाचा प्रवास आहे. जरा विसावू या वळणावर. बोला. वाह, मजा आली ना. मस्त. आज तू एवढा छान वेळ दिलायस आम्हाला आणि असं काहीतरी एक वेगळ्याच सफारीवर आपण निघालोय. पण सचित, जेव्हा जेव्हा तुला भेटते, आपल्या काही इंटरव्ह्यूज होतात, पण एक प्रश्न सतत मनात येतो की कुठेतरी सचितला एक थ्रिलरची एक वेगळी आवड आहे का? कारण कधीतरी तू निगेटिव्ह शेड मध्ये दिसतोस, कधी कधी काहीतरी एक थ्रिलर सस्पेन्स या सगळ्या भोवती कुठेतरी एक वेगळी गुंफण आहे का तुझी? मी खरं सांगू का, मी कधी असा विचार नाही करत. मी नेहमी ज्यावेळी भूमिका निवडतो त्यावेळी मी हा प्रयत्न करतो की जे काम आदल्या सिनेमात केलंय त्यापेक्षा काहीतरी वेगळं काम करण्याचा प्रयत्न करावा. कारण जे आपले प्रेक्षक असतात तेही आपल्याकडनं ही अपेक्षा करत असतात की हा एका विशिष्ट पद्धतीमध्ये सचितला आम्ही अर्जुनमध्ये बघितलं, क्षणभर विश्रांतीमध्ये बघितलं, झेंडामध्ये बघितलं, क्लासमेट्समध्ये बघितलं. प्रत्येक सिनेमातनं काहीतरी वेगळं देण्याचा आपण प्रयत्न करावा असं मला वाटतं आणि मी माझ्या परीने तो प्रामाणिक प्रयत्न करत राहतो. मग जेव्हा आपण आता या सगळ्या सिनेमाबद्दल बोलतोच आहोत, तर साऊथ सिनेमाची एक वेगळी एक अवीट चव आहे. बरोबर. त्यांची एक वेगळी छान चित्रभाषा आहे. बरोबर. जी आता आता आपण अडॉप्ट करतोय. बरोबर. आता आता आपण कुठल्या तरी त्याही संवेदनशीलतेला भिडतोय की काय, किंवा आता आपल्या आपला सिनेमा थोडा वेगळा दिसायला लागलाय. अर्थात आपला कंटेंट नेहमीच स्ट्रॉंग राहिलेला आहे, पण कुठेतरी ही चित्रभाषा जी आहे ती एक इंटरेस्टिंग होत जाते. फक्त या अशा प्रकारच्या सिनेमांमध्ये जेव्हा तू काम करतोस तेव्हा एक अभिनेता म्हणून तुलाही कुठेतरी हे लेअर सापडले का? नक्कीच नक्कीच. कारण काय, मी खरं सांगतो की ज्यावेळी ह्या साऊथच्या डिरेक्टर्स बरोबर मी काम करतोय तेव्हा त्यांचा मुख्य हेतूच हा आहे मराठी सिनेमा करायचा, की इथे कॉन्टेंटला खूप महत्व आहे. खूप स्क्रिप्ट ओरिएंटेड फिल्म्स होतात, विषय खूप मराठी सिनेमाचे तगडे असतात असं त्यांचं म्हणणं आहे. साऊथला थोडासा मसालापट जास्त चालतो, म्हणजे त्यांच्या इथे हाणामारी, गाणी, खूप लार्जर दॅन लाईफ सिनेमा आहे त्यांचा. त्याच्यामुळे त्यांच्या ऑडियन्सची ती मानसिकता आहे की अशा पद्धतीचे सिनेमे बघायला त्यांना जास्त आवडतात, की ज्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल लाईफपेक्षा काय म्हणूया ना, की जे प्रत्यक्ष माणसाच्या आयुष्यात घडणार नाही अशा गोष्टी पडद्यावरती लार्जर दॅन लाईफ बघाव्या, ते लोकं ते एन्जॉय करतात, ती त्यांची टेस्ट आहे. दादा संपलं सगळं. पण मीरा क्या त्या दुनियादारी पडद्यावर होतो, रिअल लाईफ मध्ये नाही. कुठे पोचवायचे पैसे? सचित, या सगळ्या गप्पा तर चालू राहणार आहेत, पण मी पुन्हा एकदा क्युरियस झालेली आहे. गप्पांमध्ये तू मला अजिबात अडकवू नकोस. तुझा शोध काय आहे ह्याचा शोध मला घ्यायचा आहे. मी तो तुला तर चला आपण कळेल आता शोधतोय आणि मला कळलंय की मी ज्या व्यक्तीला शोधतोय ती याच प्रिमायसेस मध्ये आहे. तर ती भेटल्यावर तुला एक गंमत येणार आहे, त्यामुळे मी तुला सांगत नाही ती कोण आहे. चालेल. ओके. हे बघ, हे आहे माझं सरप्राईज. उतर. हाय, काय कुठेस तू? तू का आला असशील इकडे?
तू का आला असशील म्हणजे काय, तुला शोधत आलो, कधी वाजून फोन लावतो, तुझा फोन पण लागत नाही. शूटिंग करते इथे कशी रेंज येईल का? बरं आहे ना हे बघ, मला आहे रेंज. मला नाही फोन दाखव तुझा. मला इथे रेंज नाहीये, मला कसा कळेल तू फोन रेंज आहे? काय बोलतेस तू? चल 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 आपल्याला जायचंय, चल लवकर. मी शूटिंग करू नंतर करूया. ये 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 अगं ये ये कधी थांबली लवकर. काय चाललंय? शोधून काढलं की नाही? हे सरप्राईज आहे, मस्त सरप्राईज. ही पैसा पैसा मधली माझी बायको. वा आता तू काय प्रश्न विचारायचे ते इला विचार. क्या बात आहे खरंच. स्पृहा आणि सचित ही एक छान अनोखी जोडी या निमित्ताने समोर आलेली आहे. आणि आता म्हणजे तू खरा शॉट करत होतीस का अभिनेत्री पण तू सिनेमात आहेस म्हणून तू शॉट देत होतीस का काय? ते काय विचारायचं नाही, आपण फक्त बघायचं. ओके, हे उत्तर त्याने दिलं असेल तर मला याच्या पुढे काही बोलायचं नाही. पण स्पृहा असं अटिट्यूड वगैरे मारताना म्हणजे जरा अवघड वाटतं, कारण अदरवाईज तू अशी कधीच बोलत नाहीस. हे बघ, अभिनय म्हणजे असं असतं की जे तुम्ही नॉर्मल नसता ते तुम्हाला करायचं असतं. त्यामुळे जरा आमच्या या गाण्यामध्ये मला हा स्कोप मिळाला थोडासा लटके झटके करायचा. आणि आत्ताही मिळाला खरं तर तुझ्यामुळे. थँक्स. मी स्वप्न पाहते नवे, मागते पुन्हा तुझ्याकडे, जुनीच प्रीत आपली फिरून साजणा. मन वेडे दाही दिशास जाऊ दे, अशीच गात राहू दे, नव्याने हा पुन्हा पुन्हा भास जो तुझा. पण नॅशनल पार्कमध्ये आहोत, एक बुलेट सफारी छान झाली, सरप्राईज समोर आलेला आहे. दोघांचं हे ट्युनिंग सिनेमात कसं रंगलं? कारण मला असं वाटतं की तुम्ही दोघंही कदाचित थांबला होतात का एकत्र काम करण्यासाठी, किंवा वाट बघत होतात का? नाही, नक्कीच स्पृहाबरोबर काम करायला मला खूप मजा आली. पण खरं सांगायचं तर ज्या जेवढा स्पॅन आम्ही काम केलं तो फक्त एकच दिवसाचा स्पॅन होता. त्यामुळे असं माझ्या आयुष्यात तरी आजपर्यंत कधी घडलं नाही की अख्ख्या फिल्ममध्ये ही माझी हिरोईन आहे आणि मी हिच्यावर फक्त एक दिवस शूट केलं आहे. कारण पूर्ण सिनेमात आम्ही फक्त फोनवरती बोलत राहतो आणि एक गाणं आहे जे आम्ही ॲक्च्युली शूट केलं आहे एकत्र. पण स्पृहा खूप अप्रतिम अभिनेत्री आहे अँड आय एम व्हेरी हॅपी की आम्ही एकत्र काम करतो आहे. खूप केमिस्ट्री आमची आवडते प्रेक्षकांना, अशा अनेक रिॲक्शन्स आम्हाला मिळाल्या आणि मी तिला खूप लहानपणापासून बघत आलो आहे. खरं तर फार गोड मुलगी आहे ती आणि फार गोड ॲक्ट्रेस आहे आणि खूप सिन्सिअर ॲक्ट्रेस आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि खूप ब्राईट फ्युचर आहे तिला. आय एम व्हेरी हॅपी की स्पृहाने माझ्यावर फिल्म करायला होकार दिला. एकतर काही थोडी अशी मोजकी लोक असतात ज्यांचं फक्त नाव ऐकून आपल्याला असं वाटतं की येस, समजा हा माणूस ही फिल्म करतोय तर आपण ही केली पाहिजे, मग आपल्याला फार प्रश्न पडत नाहीत त्याबद्दल. सो ही इज हो डेफिनेटली एक कारण डेफिनेटली तो आहे की कारण मला माहितीच नव्हतं जेव्हा माझ्याकडे ही फिल्म आली होती तेव्हा मी कधीच स्क्रिप्ट न वाचता कुठल्याही फिल्मला डायरेक्टली हो म्हटलेलं नाही आहे. पण ज्या पद्धतीने जोजीने ते ऐकवलं होतं आणि ते मला आधी कळलं नव्हतं की हे कसं होणार आहे, बट जस्ट बिकॉज मला हे माहिती होतं की सचित ही फिल्म करतोय सो एक हा डेफिनेटली मला विश्वास होता की हे छान असेल काहीतरी. सो त्यामुळे मला पण हे दुःख आहे की आम्हाला फार कमी काळ एकत्र काम करायला मिळालं. आणि आता मी बुलेटवर मस्त राईड मारली, छान बुलेटवर नेलं आणि मला. पण तुलाही बुलेटवर त्याच्या मागे बसायची संधी मिळाली का म्हणजे या सिनेमात का काय म्हणजे?
खर तर हिरोईन त्याची या फिल्म मधली मी नाहीये, बुलेट आहे. हो, जास्त काळ मी बुलेट सनसनी केस खुलासा हो गया. माझ्यापेक्षा तो बुलेट सोबत जास्त काळ आहे या फिल्म मध्ये. सो पण नाही, आम्ही गाण्याचं शूटिंग करताना पण ती बुलेट नव्हती, ती एक स्पोर्ट्स बाईक होती. तुला आवडते का बुलेट स्वतःला? मला कुठलीही बाईक आवडते. म्हणजे मागे बसायला आवडतं का चालवायला आवडतं? मला चालवायला आवडते, पण माझ्या हाईट मुळे मला बाईक चालवता येत नाही. इच्छा आहे त्यामुळे मला चालवायला मिळाली तर मी. पण तुझी इच्छा आता आम्ही पूर्ण करू शकतो. चालवायला वेगळ्या रूपात नाही, ऐक ना. तर आपण तुझी इच्छा आज पूर्ण करूया. आज तिला सरप्राईज तर तू दिलेलंच आहे. तिला एक छान असं बुलेटवर आपण बसूया. हो, एनी टाइम. शूटिंग तर चालूच आहे नक्की. फिल्म मध्ये मला वाटतं बुलेट वर तिला बसायला नाही मिळालं यार. तुझ्या निमित्ताने अशी संधी. बुलेटचा तर ट्रेंड चालूच आहे, त्यामुळे होऊ दे. हो बाबा, चलो चला. स्पृहाची बुलेट चालवायची खूप इच्छा आहे. हे बघ, तुला कळतंय का मी जे म्हणते ते माझे पायच एवढे वर राहतात. पण स्पृहा बुलेट वर कशी दिसेल हे आज आपण बघणार आहोत. बघा, थोडीशी मदत मिळाली तर मी ही चालवू पण शकते. खरं तर पकडून ठेवू आम्ही मागण अशी. ते लहान मुलांना कसे ढकलतात तसे मी घेऊन जाऊ का तुला? दिसते वा स्पृहा आणि सचित, एकदम मजा आलेली आहे आज मला. अचानक मी नॅशनल पार्कमध्ये येते काय, तुम्ही दोघं भेटता काय, बुलेट राईड काय होते, निसर्ग सौंदर्य पण आहे, तुमच्यासारखे दोन अत्यंत छान गुणी कलाकार भेटलेले आहेत. मजा आलेली एकदम. आमचं सौंदर्य महत्वाचं नाही आहे तुला? तिने गुणी म्हटलं, गुणी सौंदर्य. तू बघ, गुणी कलाकार म्हटलेलं आहे तिने आपल्याला. हे पुन्हा अभिनेत्रीच्या भूमिकेत गेलेली. मजा आली? येस, खूप मजा आली. फक्त एक गोष्ट आता राहिली, माझी राईड झालीच नाही आहे खरं तर. म्हणजे किमान इंटरव्ह्यू मध्ये तरी तू मागे नाही बसूस ना त्याच्यामुळे. वा वा वा, नाही हे खरं आहे. पण आज नक्की पूर्ण करणार, कारण अख्ख्या फिल्म भर तिला बिचारीला या बुलेट वरती बसता आलं नाही. तुझ्यामुळे आणि IBN मुळे आज स्पृहाला खरंच ही संधी मिळणार आहे या बुलेटवर बसण्याची, जी अख्खा पैसा पैसा या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान मिळाली नाही. आणि मी खरोखर तुझा आणि IBN लोकमतचा आमच्या संपूर्ण पैसा पैशाच्या टीमतर्फे मनापासून आभारी आहे. आणि तुमच्या निमित्ताने तुम्ही नेहमीच आम्हाला सपोर्ट करता, आमच्या सगळ्या सिनेमांना सपोर्ट करता. मी प्रेक्षकांना आमच्या सगळ्या टीमतर्फे विनंती करेन की 13 मेला संपूर्ण महाराष्ट्रात पैसा पैसा हा माझा आणि स्पृहाचा आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतो आहे. आमचा सिनेमा रिलीज होतो आहे, तर कृपा करून थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. पायरेटेड DVDs यायची वाट बघू नका, पायरेटेड फिल्म बघू नका. थिएटरमध्ये तुम्ही जाणं खूप महत्त्वाचं आहे. मराठी सिनेमा खूप छान पद्धतीने प्रगती करतो आहे. नक्की पैसा खर्च करून पैसा पैसा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पैसा वसूल होणार आहे. पैसा वसूल फिल्म आहे. क्या बात आहे, प्रॉमिस दिलेलं आहे सचित आणि स्पृहानी. आणि आता मी यांना जरा मोकळं करते, कारण यांना त्यांच्या बुलेट राईडची ते वाट बघतात. चलो, लेट्स गो, लेट्स गो. सपना